वेलकम टू माय फर्स्ट ब्लॉग चॅनल. सो गाईज आजचं ब्लॉग असा आपल्या रेडीच्या गणपतीवर. आज गाईज मंगळवार पण असा, तर मी म्हणा होते जाऊया आणि रेडीच्या गणपतीचं दर्शन घेऊया. बरेच दिवस कारण गाईज जाऊ नव्हते मी. आणि काहीच एक नंबर अशी जागा ना ती. तुम्ही जर समजा कधी कोकणात दिलात वेंगुर्ला फिरा तर रेडी येते नक्की भेट द्या. एक नंबर स्पॉट आहे, एक नंबर जागा गणपती. आणि गणपती एवढं भारी आहे ना, एक नंबरच वाटतं आहे. तो गणपती काहीतरी किती 18 एप्रिल 1976 साली एक ट्रक ड्रायव्हर होते. ते तिकडे मायनिंगचं काम वगैरे चालू असतं, तर त्यांच्या तिकडे ट्रक अडकलो. तर ट्रक अडकलो आणि ते बघे होते काय केलं नाही का नाही ट्रक. मग शेवटी कंटाळून थकान ते आपल्या घरी जाऊन झोपले. आणि घरी जाऊन झोपले तर साक्षात स्वप्नात येऊन गणपतींनी त्यांना सांगितलं की तुझं जिकडे ट्रक अडकलो तिकडे मी असं, तर तू खोदकाम कर आणि माका तिथून का. ही जशी गावकऱ्यांका जशी बातमी समजली तशी नंतर गावकऱ्यांनी खोदकाम करून चालू केला. आणि तिकडून मग सुरेख एकदम मूर्ती गणपतीची भेटली. तेव्हापासून तिकडे मंदिर वाढलं. काहीच मी आता तुम्हाला दाखवायचं का तिकडे आता मी आता बरेच दिवस झाले जाऊ नाही. चला. आणि एक गोष्ट घ्यायची, व्हिडिओ जर आवडलो लाईक शेअर आणि सबस्क्राईब. अरे कहना क्या चाहते हो. पहिलंच ब्लॉग असा भाई, जरा समजून घ्या. हळूहळू पहिली सवय नसता, कोणाकच सवय नसता. ये बड़ी अच्छी बात कही आप. ठीक सवय झाल्याने माणूस म्हणजे पुढे चांगले अजून बनायचं ब्लॉग. चलो गाईस. सो गाईस लाईक शेअर आणि सबस्क्राईब करून दुसरा नका व्हिडिओ मिळते. तर गाईस आमच्या घरातले तुमचा नमुने दाखवतात. बघा गाईस आमच्या घरातले नमुने मस्त खाणं पिणं आणि झोपणं एवढाच. अजून पण गाईस नमुने तुम्हाला बघायचंय तुम्हाला. हे बघा गाईस अजून 2 नमुने. आता मोठे आले का हे पण धुमशाना घालून चालू करतले. गाईस थोडासा खाऊन घेत आहे कलिंगड. सो गाईस तुमका एक मजा दाखवतो. चल बाबू जाऊया. चल या. चल पेड़ा रोम रोम भाइयों, सिस्टम पार देंगे. सो गाईस पेट्रोल भरून झाला. आता एका घराकडे सोडू नाही ऐकायचो ना. बाय बाय टाटा. minutes later. सो गाईस मोठेमाड पूलवर येऊन पोहोचले. भेंडी इकडे ऊन आहे. इससे तो मैं काला हो जाएगा यार. बात तो सही है. काहीतरी मरणाचं ऊन आहे. काय तिकडनं व्ह्यू दाखवले थांबा. सो गाईस माझी गाडी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. फुल मॉडिफाईड आहे. इस नाचे से अपने हाथों से बनाया नवाब. सो गाईस आता आपण आरवली गेलो. तुम्ही वेतोबा सिरियल तर बघितली आता. त्यातच वेतोबा देवाचं मंदिर आहे. इकडून आतमध्ये गेला ते मंदिर आतमध्ये पुढे दिसतं का. 1 hour later.
तो काही अर्ध्या वाटेने जाऊ वाईटचाच अंतर राहून आता आपले काही गणपती मंदिर पुढे हवा काय घेतलं आहे घेऊन येईल घराकडनं झोपडी हां काही त्या झोपडीकडनं लेफ्ट मार मंगलकारी जगत अधिकारी कर्मरूपी वाटेवरचा तू पालनहारी. तो गॅस फायनली पोहोचलोय चला जाऊया आणि नारळ ठेवूया तेव्हा मंगलकारी जगत अधिकारी कर्मरूपी वाटेवरचा तू पालनहारी. तू आरंभ तू विशेष तूच मुचा श्री गणेश. तू आरंभ तू विशेष तूच मुचा श्री गणेश. गौरी सुत भूपती ईशान पुत्र गणपती. सो बाई कसं वाटलं ब्लॉग गणपतीचं दर्शन घेऊन तर एक नंबर वाटला आणि आय होप की तुमका पण ब्लॉग आवडलो असतो. काहीच ब्लॉग आवडलो त्याला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करू विसरा नका. काहीच मंदिरात गर्दी पण खूप होती चांगल्यापैकी लोक मुंबईवरून आठवून येलेले त्यामुळे एकदम भारी वाटला मस्त. आणि असेच नवीन ब्लॉग बघण्यासाठी आता न्यू ब्लॉग ह्याच्यावर येते होतले काहीच सबस्क्राईब करा चॅनल. चला बाय.